नगर शहरातील गुलमोहर रोड उपनगर या उपनगरातील पारिजात चौक ह्या चौकामध्ये काही अनधिकृतरित्या पत्र्याच्या गाळ्या त्या ठिकाणी आग लागली आणि त्या आगीमध्ये फार मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. सुदैवानं कुठली जीवितहानी याच्यामध्ये अद्यापपर्यंत झाली नाही असं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर महानगरपालिकेने जी काही अशा घटनापूर्वी वारंवार या नगर शहरामध्ये ज्या अनधिकृत जे असे काही पत्र्याची गाळे झालेली आहेत तर त्या बाबतीमध्ये महानगरपालिकेने नोटिसा देखील बजावलेल्या आहेत, त्याच्यावरची सुनावणी देखील झालेली आहे. खरं तर जे जे इलिगल असेल तर त्याच्यावरती महानगरपालिकेने कारवाई केली पाहिजे आणि जे जे काही परवानग्या देता येत असतील तर निश्चित त्याला अधिकृत परवानग्या देखील महानगरपालिकेच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे की ज्यांनी कुठंतरी सेटबॅक सोडला असेल, ज्याच्या कुठं अधिकृत जागा असेल त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या लोकांना अधिकृत परवानगी देखील महानगरपालिकेने देणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. पण तिथं महानगरपालिकेच्या माध्यमातून खरं तर तिथं फायर ब्रिगेडची गाडीच पोहोचली नाही, यांच्याकडे यंत्रणा नाही, कामगार हे जे काही फायर ब्रिगेडचे आहेत ते रिटायर होत चाललेले आहेत. अत्यावश्यक सेवा म्हणून त्या कामगारांची भरती ही देखील करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये खरं तर महानगरपालिका प्रशासन विशेषतः याच्यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेचे प्रमुख म्हणून, प्रशासन प्रमुख म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त या ठिकाणी आहेत, जबाबदार या सर्व घटनांना आहेत की याच्यामध्ये फक्त काहीतरी ज्यावेळेला काही घटना घडतील त्या समोर यायचं आणि आम्ही असं करू आम्ही तसं करू सांगायचं, पण नंतर कुठल्याही प्रकारची भूमिका त्याच्यामध्ये आपल्याला बचत असताना ते लोक पाहायला मिळत नाही. त्यामुळे याला सर्व गोष्टींना सर्व घटनांना महानगरपालिका प्रशासन प्रशासन प्रमुख महानगरपालिकेचे आयुक्त या ठिकाणी आहेत तर त्यांचीच ही जबाबदारी आहे. आणि उद्या जर काही एखादी अनुचित प्रकार घडला, एखादा दुर्दैवी काही जर त्या ठिकाणी घटना घडली, कोणाचा जीव गेला, तर त्याच्याकरता देखील महानगरपालिकेचे प्रशासन प्रमुख म्हणून हे आयुक्तच याला जबाबदार असतील. खरं तर अशीच भूमिका आम्ही इथून पुढच्या काळामध्ये देखील ठेवू आणि वेळप्रसंगी अशी घटना घडल्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील आमच्या वतीनं केली जाणार आहे.